श्री शिवलीलामृत अध्याय 8. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मानंदमूर्ती. वेदवंद्य तू भोळा चक्रवर्ती. शिवयोगी रूपे भद्रायू प्रती अगाध नीती प्रगटविली. तुझी या बळे विश्वव्यापका. सूत सांगे शौनकादिका. भद्रायुसी शिव कवच देखा. श्री गुरुने शिकविले. मृत्युंजय मंत्र उत्तम. सर्वांगी चर्चिले भस्म. रुद्राक्ष धारण सप्रेम. करी भद्रायू बाळतो. एक शंख उत्तम देत. ज्याच्या नादे शत्रू होती मूर्छित. खडग दिदले अद्भुत. त्रिभुवनात ऐसे नाही की. ते शस्त्र शत्रू ते दाविता नग्न. जाती एकदाच भस्म होऊन. 12,000 इभ बळ गहन. तत्काळ दिधले कृपेने. देणे शिवाचे अद्भुत. म्हणे होई ऐश्वर्यवंत. आयुरारोग्य विख्यात. सर्व रायात श्रेष्ठ तू. चिरकाल विजयी होऊनी. संतोष रूपे पाळी मेदिनी. निष्कामदाने करुणी. माजेल त्रिभुवनी कीर्ती घोष. भाग्यलक्ष्मी असो तव सदनी. भूतकारुण्य लक्ष्मी हृदय भुवनी. दानलक्ष्मी येवोनी. करकमळी राहो सदा. सर्वांगी वसो लक्ष्मी सौम्य. दोर्दंडी वीरलक्ष्मी उत्तम. दिगंतरे कीर्ती परम. सर्वदा ही वसो तुझी. शत्रुलक्ष्मी खडगाग्री वसो. साम्राज्यलक्ष्मी सदा असो. विद्यालक्ष्मी विलसो. सर्वदा ही तुझपाशी. ऐसे शिवयोगी बोलोन. तेथेची पावला अंतर्धान. भद्रायू सुमती गुरुचरण. सर्वदाही न विसंबती. इकडे भद्रायूचा पिता निऋती. दाशार्ह देशीचा नृपती. वज्रबाहू महामती. शत्रू त्यावरी पातले. मगध देशाधिपती हेमरथ. तेने देश नागविला समस्त. धनधान्य हरुणी नेत. सर्व करीत गोहरण. स्त्रिया पुरुष धरुणी समस्त. बळे नेऊनी बंदी घालीत. मुख्य राजग्राम वेष्टित. बाहेर निघत वज्रबाहू. युद्ध झाले 10 दिनपर्यंत. हा एकला शत्रू बहुत. मग त्यासी धरुणी या जीत. रथी बांधिती आकर्षोनी. वज्रबाहूचे अमात्य धरुण. तेही चालविले बांधून. सर्व ग्राम प्रजा लुटून. राजस्त्रिया धरी येल्या. ऐसे हरोनी समस्त. घेऊनी चालिला हेमरथ. वज्रबाहू सचिवासहित. मागे पुढे पाहतसे. पुत्र ना बंधू आम्हास. कोण कैवारी या समयास. आम्ही पहावी कवनाची आस. सोडविल कोण दुःखार्णवी. तो समाचार कळला भद्रायुसी. की शत्रू नेती पितयासी. गुरुस्मरण करुणी मानसी. अंगी कवच लेईले. मृत्युंजय मंत्र परम. सर्वांगी चर्चिले भस्म. शंख खडग घेऊनी उत्तम. माते लागी नमस्कारी. म्हणे माते शत्रू बहुत. ग्राम हरुणी पितयास नेत. तरी मी गुरुदास तुझा सूत. संहारीण समजताते. माते तुझ्या सुकृते करुण. कृतांत समरी करीन चूर्ण. पृथ्वीचे राज जितची धरुण. आणीन तुझी या दर्शना. निर्दोष यशाचा ध्वज. उभवीन आज तेजपुंज. शरत्काळींचा द्विजराज. सोज्वळ जैसा शोभत. पद्माकर पुत्र सुनयवीर. सवे घेतला सत्वर. सर्पाचा मार्ग काढी विनता पुत्र. तैसे दोघे धावती. इभ आहे कोणते कांतारी. शोधित धावती दोघे केसरी. की जनक जेचे कैवारी. लहुकुश पुत्र जैसे. पायी क्रमिती भूमी सत्वर. शोभती धाकुटे वये किशोर. जवळी देखोनी शत्रूंचे भार. सिंहनादे गर्जिनले. म्हणती उभे रहारे तस्कर समस्त. वज्रबाहू ऐसी दिव्यवस्त. चोरोणी नेता त्वरित. शिक्षा लावीन तुम्हा ते. तस्करासी हेची शिक्षा जाण. छेदावे कर्ण नासिक कर चरण. एवढा अन्याय करुण. कैसे वाचून जाल तुम्ही. अवघे माघारे जव पाहती. तव दोघे किशोर धावती. म्हणती एक रमापती उमापती. येती निज भक्त कैवारे. एक मृगांक एक मित्र. एक वसिष्ठ एक विश्वामित्र. एक वासुकी एक भोगींद्र. तेवी दोघे भासती. असंख्यात सोडिती बाण. जैशा धारा वर्षे घन. वीर खिळिले संपूर्ण. मयुरायसे दिसती. परतले शत्रूंचे भार. वर्षती शस्त्रास्त्रे समग्र. वाद्ये वाजती भयंकर. तेने दिशा व्यापिल्या.
तो जलज वाजविला अद्भुत, धाके उर्वी डळमळीत, पाताळी फणिनाथ सावरीत कुंभिनीते. दिशा कोंदल्या समस्त, दिग्गज थरथरा कापत, शत्रू पडिले मूर्छित, रिते रथ धावती. त्यातील दिव्यरथ घेऊनी दोघे आरूढले तेच क्षणी, चापी बाण लावूनी सोडिती प्रलय विद्युद्वत. वज्रबाहूचे वीर बहुत, भारा समवेत गजरथ, भद्रायू भोवते मिळत, कैवारी आपुला म्हणवुनी. वाद्ये वाजवून या दळ, भद्रायू भोवते मिळाले सकळ, म्हणती हा कैवारी या वेळ, आला न कळे कोठोनी. पाठी राखा देखोनी समर्थ, विरास बळ चढले अद्भुत, हेमरथाची सेना बहुत, संहारिली ते काळी. वज्रबाहू सहित प्रधान, रथी बांधले पाहती दुरून, म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघेजण, किशोर वेशे पातले. एका गुरुने शिकविले पूर्ण, दिसे दोघांची विद्या समान, त्यात मुख्य राजनंदन, देखोनी स्नेह वाटतो. कोण आहेत न कळे सत्य, मज वाटती परम आप्त, हृदयी धरुणी यथार्थ, द्यावे चुंबन आवडीने. मांडिले घोरांदर रण, रक्तपूर चालिले जान, वज्रबाहू दुरून, प्रधानासहित पाहतसे. अनिवार भद्रायूचा मार, शत्रू केले तेव्हा जर्जर, समरभूमी माजली थोर, बाणे अंबर कोंदले. ऐसे देखोनी हेमरथ, लोटला तेव्हा कृतांतवत, दोघांसी युद्ध अद्भुत, 4 घटिका जाहले. शत्रू थरथरा कापत, म्हणती भीम की हनुमंत, किंवा आला रेवतीनाथ, मुसळ नांगर घेऊनी. शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत, भद्रायूने शिवयोगी दत्त, खडग काढिले तेज अद्भुत, सहस्त्र मार्तंडा समान. काळाग्नीची जिव्हा कराळ, की प्रळय विजांचा मेळ, की काळ सर्पाची गरळ, तेवी खडग झळकतसे. ते शस्त्र झळकता तेजाळ, मागध दळ भस्म झाले सकळ, मागे होता हेमरथ तत्काळ, समाचार श्रुत जाहला. की काळ शस्त्र घेता हाती, देखताची दळे संहारती, मग पळू लागला पवनगती, उरल्या दळा समवेत. प्रधानासहित वज्रबाहूसी टाकून, पळती शत्रू घेतले रान, ते भद्रायूने देखोन, धरिला धावून हेमरथ. धरिला तो दृढ केशी, ओढुनी पाडिला भूमिसी, लत्ता प्रहार देता हृदय देशी, अशुद्ध ओकीत भडभडा. रथी बांधिला आकर्षून, मंत्री प्रधानासहित जान, क्षूर मुख शर घेऊन, 5 पाट काढिले. अर्धखांड अर्धमिशी भादरून, माघारे चालवी संपूर्ण, राजस्त्रिया अपार कोशधन, घेत हिरोन ते धवा. देश नागविला होता सकळ, वस्तू मात्र आणविल्या तत्काळ, गोभार परतविला सकळ, जेथीचा तेथे स्थापिला. अमात्य समवेत पिता, सोडवुनी पायी ठेविला माथा, वज्रभाऊ होय बोलता, त्याजकडे पाहुनी. नयनी लोटल्या अश्रुधारा, तू कोण आहेस सांग कुमारा, मज अपयश समुद्रातुनी त्वरा, काढिले उडी घालुनी. जळता शत्रू दावाग्नीत, वर्षलासी जलद अद्भुत, मज वाटे तू कैलासनाथ, बाळवेषे आलासी. की वाटे वैकुंठ नायके, रूपे धरिली बाळकांची कौतुके, की सहस्राक्षे येणे एके, केले धावने वाटतसे. सकळ राजस्त्रिया धावोन, उतरिती मुखावरून निंबलोन, म्हणती बाळा तुझ वरून, जावू ओवाळून सर्वही. भद्रायू म्हणे नगरात, चला शत्रू घेऊनी समस्त, बंदी घालून रक्षा बहुत, परमयत्ने करुणिया. नगरात पिता नेऊनी, बैसविला दिव्य सिंहासनी, जयवाद्यांचा ध्वनी, अपार वाजो लागला. नगर शृंगारिले एकसरा, रथी भरुनी वाटती शर्करा, नगरजन धावती त्वरा, वज्रबाहूसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गत होऊन, जेने मज सोडविले धावून, त्या कैवारियाचे चरण, धरा जाऊन ये वेळा. भद्रायू म्हणे पितया लागून, शत्रूस करा बहुत जतन, 3 दिवसा मी येईन,
परतोनी जाण तुम्हापासी, मी आहे कोणाचा कोण, कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलोन दोघे जण, रथारूढ पै झाले. मनोवेगे करून येऊन वंदिले मातेचे चरण, मग तिने करुणी निंबलोन, सुखावे पूर्ण पद्माकर. असो यावरी शिवयोगी दयाघन, चित्रांगद सीमंतिनीसी भेटोन. जन्मादारभ्य वर्तमान, त्यासी सांगे भद्रायूचे. पिता सोडवुनी पुरुषार्थ, केला तो ऐकिला की समस्त. तरी तो तुम्ही करावा जामात, कीर्तिमालिनी देऊनिया. ऐकता ऐसा मधुर शब्द, सीमंतिनी आणि चित्रांगद. दृढ धरिती चरणारविंद, पूजिती मग षोडशोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण, वर आणावा आत्ताची आहे लग्न. मग दळभार वाहने पाठवून, दिधली वैश्यनगराप्रती. सुनय पुत्रासहित समग्र, नाना संपत्ती घेऊनी अपार. लग्नासी चालिला पद्माकर, वाद्ये अपार वाजती. भद्रायू बैसला सुखासनी, तैसीच माता शिबिका यानी. चित्रांगद सामोरा येऊनी, घेऊनी गेला मिरवित. वर पाहुनी जन तटस्थ, म्हणती कायसा यापुढे रतिनाथ. पृथ्वीचे राजे समस्त, आणविले लग्नासी. त्यात वज्रबाहू सहपरिवारे, लग्ना लागी पातला त्वरे. वराकडे पाहे सादरे, तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरावया धाविनला, भद्रायूने वरच्यावरी धरिला. आलिंगन देता वेळोवेळा, कंठ दाटले उभयतांचे. नयनी चालिल्या विमलांबुधारा, अभिषेक करीती येर येरा. मग वज्रबाहू पुसेवरा, देश तुझा कवन सांग. फेडी संशय तत्वता, सांग कवन माता पिता. गोत्र ग्राम गुरु आता, सर्व सांग मज प्रती. मग भद्रायूने एकांती नेऊन, सांगितले साध्यंत वर्तमान. हा शिवयोगी याचा महिमा पूर्ण, उपासना शिवाची. अनंत पुण्य कोट्यानुकोटी, तै शिवयोगी याची होय भेटी. तो साक्षात धुर्जटी, त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमती पट्टराणी, भेटविली एकांती नेऊनी. वज्रबाहू खालते पाहुनी, रुदन करी ते धवा. म्हणे ऐसी निधाने वरिष्ठे, म्या घोरवनी टाकिली नष्टे. मज एवढा अन्यायी कोठे, पृथ्वी शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत, आठवून रडे सद्गदित. म्हणे शिवयोगी गुरुनाथ, तेने कृतार्थ केले आम्हा. मग सीमंतिनी चित्रांगद, उभयतांचा करुणी ऐक्यवाद. वज्रबाहू बोले सद्गद, धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करुण, मज त्वा दाविला आणून. सर्षप कनकाद्रीहून, श्रेष्ठ केला गुण सरिते. त्वा माझा केला उद्धार, मज अभाग्यास कैंचा पुत्र. हे राज्य तुझेची समग्र, सुतासहित त्वा दिधले. ऐसे बोलोनी त्वरित, वज्रबाहू बाहेर येत. भद्रायू धावुनी सद्गदित, साष्टांगे नमित पितया ते. वज्रबाहू देत आलिंगन, जेवी भेटती शिव आणि षडानन. की वाचस्पती आणि कच निधान, संजीवनी साधिता आलिंगती. मस्तक अवघ्राणून झडकरी, सप्रेमे बैसविला अंकावरी. कीर्तिमालिनी स्नुषा सुंदरी, दक्षिणांकी बैसविली. तव राजे समस्त आश्चर्य करीती, धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकर सुनये याप्रती, भद्रायू भेटवी पितया ते. गगनी न समाये ब्रह्मानंद, ऐसा झाला सकळा मोद. मग 4 दिवस सानंद, यथासांग लग्न झाले. आंदन दिधले अपार, 2 लक्ष वाजी अयुत कुंजर. दासदासी भांडार, भरुनी द्रव्य दिधले. सवे घेऊनी कीर्तिमालिनी, पद्माकर सहित जनक जननी. निज नगरा तेच क्षणी, जाते झाले ते धवा. गगनगर्भीन समाये हरिख, ऐसे माता पितयासी झाले सुख. पट्टराणी सुमती देख, केले आधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडून, प्रतिवर्षी करभार नेमून. करुणी आपणा अधीन, जीवदान दिधले तया. भद्रायू ऐसा पुत्र प्राप्त, होय असल्या पुण्य बहुत. जरी जन्मोजन्मी ही मनग जामात, पूजिला असेल प्रेम भरे. स्त्री पतिव्रता चतुर सुंदर, पुत्र पंडित सभाग्य पवित्र. गुरु सर्वज्ञ उदार थोर,
पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायुवरी छत्र वज्रबाहोनी उभवुनी सत्वर स्त्री सुमती सहित तप अपार हिमकेदारी करिता झाला. करिता शिव आराधन त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन. मागे भद्रायू बहुत दिन राज्य करीत पृथ्वीचे. शिवकवच भस्म धारण रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण. धन्य गुरु शिवयोगी सुजान शिष्य भद्रायू धन्य तो. असो भद्रायू नृपनाथ कीर्तिमालिनी समवेत. चालिला वन विहारार्थ अवलोकित वनश्रियेते. छाया सघन शीतळ पाट वाहती जळ निर्मळ. तेथे बैसता सूर्यमंडळ वरी कदापि दिसेना. नारळी केळी पोफळी रातांजन मलयागर सुवास चंदन. अशोकवृक्ष खर्जुरी सघन आंबे जांभळी खिरणिया. वट पिंपळ कडवे निंब डाळिंब सेवरी मंदार कदंब. अंजिर औदुंबर पारिभद्र नभ भेदित गेले गगनमार्गे. चंपक मोगरे जाई जुई मालती सेवंती बकुळ ठायी ठायी. शतपत्र जपा अगस्ती वृक्ष पाही वेष्टोनीवरी चालिले. कनकवेली नागवेली परिकर पोंवळवेली नानालता सुवासकर. द्राक्षद्वीप द्राक्षतरु सुंदर जायपळी डोलती फळभारे. बदके चातक मयूर कस्तुरी मृग जवादी मार्जार. चक्रवाक नकुळ मराळ परिकर सरोवर तीरी क्रीडती. असो तया वनात कीर्तिमालिनी समवेत. क्रीडत असता अकस्मात एक अपूर्व वर्तले. दूरवरी भद्रायू विलोकित तो स्त्री पुरुष येती धावत. ऊर्ध्व करोनिया हस्त दीर्घस्वरे बोभाती. पाटी लागला महाव्याघ्र आक्रोशे बोभात विप्र. म्हणे नृपा स्त्री पतिव्रता थोर मागे सुकुमार राहिली. गजबजोनी धाविनला नृप शर लावोनी ओढिले चाप. तव तो व्याघ्र काळ रूप स्त्रियेसी नेत धरुनिया. राये शर सोडिले बहुत परी तोन गणी तैसाची जात. विजुळेसे शर अद्भुत अंगी भेदिले तयाच्या. गिरी कंदरे ओलांडून व्याघ्र गेला स्त्रीस घेऊन. विप्र राया पुढे येऊन शोक करी आक्रोशे. आहा ललने तुझविन ग्रह वाटते महाअरण्य. रायास म्हणे ब्राह्मण धिक्क क्षत्रियपण धिक्क जिने. तुझ देखता सत्य माझ्या स्त्रीने केला आकांत. आहा कांत पडले व्याघ्र मुखात सोडवी मज यापासूनी. तुझही हाका फोडिल्या बहुत धाव धाव हे जगतीनाथ. धिक्क तुझी शस्त्रे समस्त खडग व्यर्थ गुरुने दिधले. 12 सहस्त्र नागांचे बळ धिक्क मंत्र अस्त्र जाळ. क्षतापासोनी सोडवी तत्काळ शरणागता रक्षी तोची पार्थिव. धिक्क आश्रम धिक्क ग्राम जेथे नाही सत्समागम. धिक्क श्रोता धिक्क वक्ता सप्रेम नाही कीर्तन शिवाचे. धिक्क संपत्ती धिक्क संतती द्विजन रक्षी न भजे उमापती. ते धिक्क नारी पापमती पतिव्रता जे नव्हे. माता पितयासी शिनवित धिक्क पुत्र वाचला व्यर्थ. धिक्क शिष्य जो गुरुभक्त नव्हेची मत वादी पै. गुरुची झाकोनी पदवी आपुला महिमा विशेष मिरवी. धिक्क पार्थिव जो न सोडवी संकटी प्राण गेलिया. भद्रायू बोले उद्विग्न मी तुझ इच्छिले देईन. करी फुडती उत्तम लग्न अथवा राज्यदान घे माझे. विप्र म्हणे कासया लग्न स्त्रीहीनास कासया धन. जन्मांधासी दर्पण व्यर्थ काय दाऊनी. मुढास कासया उत्तम ग्रंथ तरुणास संन्यास देणे हे अनुचित. जरेने कवळीला अत्यंत त्याचे लग्न व्यर्थ जैसे. तृषाक्रांतासी पाजिले घृत क्षुधातुरासी माळा गंधाक्षत. चिंतातुरा पुढे व्यर्थ गायन नृत्या कासया. या लागी न लगे तुझे राज्यधन दे माझी स्त्री आणोन. राव म्हणे जा कीर्तिमालिनी घेवोन दिधली म्या तुझ प्रती. रायाचे सत्व पाहे ब्राह्मण म्हणे दे कीर्तिमालिनी मज दान. माझे तप मेरू पर्वताहून उंच असे नसरे कधी. मी पापासी भीत नाही जान अंगीकारिले तुझे स्त्रीरत्न. सागरी ढेकुळ पडले येऊन तरी सागर काय डहुळेल. धुळीने न मळे आकाश तैसा मी सदा निर्दोष. राव म्हणे हे अपयश
थोर आले मजवरी, माझे बळ गेले तेच क्षणा, व्याघ्रे नेली विप्र ललना, आता स्त्री देवोनी ब्राह्मणा, अग्निकाष्टे भक्षीन मी. विप्रापुढे संकल्प करुणी, दान दिधली कीर्ती मालिनी, विप्रगुप्त झाला तेच क्षणी, राये अग्नी चेतविला. ज्वाळा चालिल्या आकाशपंथे, मग स्नान केले नृपनाथे, भस्म चर्चिले सर्वांगाते, रुद्राक्ष धारण पै केले. आठवणी गुरुचरण, शिवमंत्र शिवध्यान, प्रदक्षिणा करुणी 3, अग्निकुंडा भोवत्या. जय जय शंकर उमारंगा, मदनांतका भक्त भवभंगा, विश्वव्यापका आराध्यलिंगा, नेई वेगे तुझपासी. उडी टाको जाता ते वेळी, असंभाव्य चेतला ज्वालामाळी, तव त्यामधून कपालमौळी, अपर्णेसहित प्रगटला. दशभुज पंचवदन, कर्पूरगौर पंचदश नयन, पंचविंशती तत्वाहून पंचभूता वेगळा जो. भद्रायू हृदयी धरुणी सत्वर, म्हणे सखया इच्छित मागवर, तुझी भक्ती निर्वाण थोर, देखोनी प्रकट झालो मी. भद्रायू बोले सद्गदित, म्हणे विप्रस्त्री आणून दे त्वरित, ते ऐकोनी हसिनला गजमुखतात, विप्र तो मीच झालो होतो. व्याघ्र मीच होऊन, गेलो भवानीस घेऊन, भक्ती पहावया निर्वाण, दोघेही आम्ही प्रगटलो. तुझी हे घे कीर्ती मालिनी, म्हणोनी उभी केली तेच क्षणी, देव सुमने वर्षती गगनी, रावचरणी लागतसे. शिव म्हणे रे गुणवंता, अपेक्षित वर मागे आता, एरू म्हणे वज्रबाहू पिता, सुमती माता महासती. पद्माकर गुणवंत, कैलासी न्यावा स्त्री समवेत, इतुक्यास ठाव यथार्थ, तुझ समीप देईजे. तुझ्या पार्श्वभागी सकळ, असोत स्वामी अक्षयी अढळ, यावरी बोले पयफेन धवल, कीर्तिमालिनी तू माग आता. ती म्हणे माता सीमंतिनी, पिता चित्रांगद पुण्यखानी, तुझ समीप राहो अनुदिनी, शूलपाणी तथास्तु म्हणे. तुम्ही उभयतांनी मागितले, ते म्या सर्व दिधले, माझे चित्त गुंतले तुम्हापाशी सर्वदा. मग कीर्तिमालिनी समवेत 10 सहस्र वर्षेपर्यंत भद्रायू राजा राज्य करीत, हरिश्चंद्रा सारिखे. मग त्यावरी सकळी दिव्यदेह अवघी झाली, दिव्य विमानी कपालमौळी, नेता झाला सन्निध, चित्रांगद सीमंतिनी, वज्रबाहू सुमती राणी, अवघी विमानारूढ होऊनी, पावली शिवपद शाश्वत. स्त्रीपुत्रा समवेत पद्माकर, भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार, त्यासी विमान धाडून श्रीशंकर, आपुल्या स्वरूपी मिळविले. हे भद्रायू आख्यान, परम यशोदायक आयुष्यवर्धन, ऐकता लिहिता जान, विजय कल्याण सर्वदा. हे आख्यान जे म्हणत, ते सर्वदा वादी जयवंत, विजय धैर्य अत्यंत, कीर्तिवंत सर्वांठाई. भद्रायू आख्यान पुण्य आगळे, पदरचना ही बिल्वदळे, उमावल्लभा वाहती भावबळे, ते तरती संसारी. भद्रायू आख्यान कैलासगिरी, जो का पारायण प्रदक्षिणा करी, त्याचा बंध तोडोनी मदनारी, निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंदा सुखदायका, श्रीधर वरदा कैलासनायका, भक्तकाम कल्पद्रुम गजांतका, न येसी तर्का निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसोत सज्जन अखंड, अष्टमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.